रश्मी शुक्ला यांच्या चारित्र्य हननाचा सरकारी कार्यक्रम सुरूच आहे. मंत्री जितेंद्र आव्हाड यांची भाषा विखारी. जितेंद्र आव्हाड यांनी सलग दोन दिवस पत्रकार परिषद घेतली. आव्हाड म्हणतात आता चुकलात तर शिरच्छेद. रश्मी शुक्ला यांच्या चारित्र्य हननाचा सरकारी कार्यक्रम सुरूच. मंत्री जितेंद्र आव्हाड यांची भाषा भिखारी झाली. कालही पत्रकार परिषदेमध्ये रश्मी शुक्ला यांच्यावर जितेंद्र आव्हाड यांनी आरोप केले होते. त्यांना माफ केलं होतं मात्र त्यांनी विश्वासघात केल्याचं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं. अशा अधिकाऱ्यांना आता पाठीशी महाविकास आघाडी सरकार अजिबात घालणार नाही अशी राज्य सरकारच्या वतीनं त्यांनी काल आणि आजही भूमिका मांडली आहे. ही सरकारकडनं मोठ्या आपण खूप मोठ्या हृदयाचे आहोत ही दाखवण्याची चूक झाली. जे शिवाजी महाराजांचं होतं की चूक घडल्यास माफी नाही तत्काळ शिरच्छेद ही शिकवण महाराष्ट्रातलं हे सरकार थोडंसं माणुसकीच्या नात्याने विसरलं. ही मानवी विकृती आहे की तुम्हाला कोणाचं तरी संभाषण गैरमार्गानं ऐकावंसं वाटतं. यांनीच माणसं प्लांट करायची, यांनीच माणसांना संभाषण करायला लावायचं, यांनीच ते टेप करायचं आणि यांनीच त्याचा वापर बाजारात करायचा. आणि मी शिरोळच्या आमदाराचं ट्विट ह्याच्यासाठी केलं की मला रश्मी शुक्ला या बीजेपीच्या एजंट म्हणून काम करत होता हे पुराव्यानिशी सिद्ध करायचं. रश्मी शुक्ला यांच्या विरोधात महाराष्ट्राचं सरकार हे आक्रमक झालेलं आहे. राज्य सरकारच्या वतीनं मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर जितेंद्र आव्हाड यांनी कालही आपली भूमिका मांडली आणि आजही. रश्मी शुक्ला यांनी विश्वासघात केला असं राज्य सरकारचं म्हणणं होतं. शिवाजी महाराजांच्या दाखला देत त्यांनी शिरच्छेद करू अशी भाषा आज वापरली आहे. चित्रावाघ भाजपाच्या राज्य उपाध्यक्ष आमच्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. चित्रावाघ आपली प्रतिक्रिया. नाही, मला असं वाटतंय रश्मी शुक्ला सारख्या आयपीएस अधिकाऱ्याला एजंट म्हणणं किंवा कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांना अशा पद्धतीने एजंट म्हणणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. रश्मी शुक्ला या पुणे शहराच्या पोलीस कमिशनरही राहिलेल्या आहेत. त्यांनी वेगवेगळे त्या ठिकाणी उपक्रम राबवले ज्याचा फायदा सोसायटीला झाला आणि त्या कमिशनर ऑफ इंटेलिजन्स आता नाही आहेत, गेल्या तीन सरकारपासून. म्हणजे आर आर आबांच्या वेळेलाही त्या होत्या, देवेंद्रजी फडणवीस यांच्या वेळेलाही त्या होत्या आणि आता अनिल देशमुख आहेत त्यांच्या वेळेलाही त्या कमिशनर ऑफ इंटेलिजन्स होत्या. आणि म्हणून मला असं वाटतंय की जे काही आता मी ऐकलं तुमच्या जय महाराष्ट्रच्या चॅनलमधनं की किमान ज्या काही गोष्टी असतील त्या समोर येतीलच, त्यांनाही त्यांच्या कार्यकक्षा माहिती आहेत आणि त्याच्यामुळे रश्मीताईंनी त्या ठिकाणी काही चुकीचं केलं असेल असं मला तरी वाटत नाही. धन्यवाद चित्रावाघ. चित्रावाघ आपले खूप खूप धन्यवाद.